गुड डे एव्हरीबडी. मी प्राध्यापक सोळंकी RDSP कॉलेज भूम जिल्हा उस्मानाबाद. आज आपण पुस्तकपालन लेखक्रम या विषयातील 11 नंबरचं गणित बघत आहोत. दयानंद ग्रंथालय अंबेजोगाई 2019 दिलेलं आहे, ताळेबंद दिलेला आहे. त्याच्या आधारे आपल्याला प्राप्तिशोधन खातं आणि इथं ताळेबंद आणि प्राप्तिशोधन खातं समायोजनाच्या आधारे आपलं उत्पन्न खर्च खाते आणि ताळेबंद तयार करायचं आहे. आता आपण बघत चलू की नेमकं गणितात काय दिलं आहे. आता इथं ताळेबंद दिलेला आहे बघा. आता ताळेबंदाच्या आधारे आपल्याला बघायचं. आता भांडवल निधी दिला आहे, हे कुठे येणार आहे, देयता बाजूला. आता पूर्वप्राप्त वर्गणी दिली आणि अदत्त खर्च दिलेला आहे आपल्याला. आता हे दोन्ही पेंडिंग ठेवतो, पूर्वप्राप्त वर्गणी अदत्त खर्च. ह्याचं तुम्हाला डिटेल्स पुढे सांगत चालतो, मी समजायला सोबत आहे. संपत्तीला बघा फर्निचर दिले, पुस्तके दिलेत, हे दोन्ही संपत्ती आहेत म्हणून ह्यांची एंट्री संपत्तीवाला. पोस्ट तिकिटांचा साठा आहे, साठा म्हणलं की संपत्ती. गुंतवणूक प्रतिभूतीमध्ये गुंतवणूक म्हणलं की शेअर्समध्ये गुंतवणूक. रोख शिल्लक, बँक शिल्लक हे शेवटची शिल्लक असते. हे सर्व आयटम संपत्ती आहेत म्हणून ह्याची एंट्री कुठे येतात, संपत्ती बाजूला येऊन जातील. आता पुढचा आयटम आपण बघत चलू ह्यामध्ये. आता ही सुरुवातीची शिल्लक आहे ह्याच्यामध्ये. पण आता ही सुरुवाती शिल्लक, आता ही सर्व संपत्तीला येईल म्हणलं होतं मी. पण एक लक्षात घ्यायचं, ही रोख शिल्लक आणि बँक शिल्लक जी आहे 19ची शेवटची शिल्लक आहे म्हणून ती संपत्तीला आले. पण 20ला ज्यावेळेस प्राप्तिशोधन खाती येतं ती सुरुवाती शिल्लक असते. मग सुरुवाती शिल्लक ह्याची एंट्री आपण कुठंही करत नाहीत, ही लक्षात ठेवायचं. हे एंट्री म्हणून ही काळजी घेणं गरजेचं आहे की एंट्री कोणती कुठं करावी. म्हणून एक रोख शिल्लक आणि बँक शिल्लकची एंट्री कुठेही होत नाही. आता बघा प्राप्तिशोधाचे प्रत्यावचे आयटम मी म्हणलं 2 ठिकाणी येतात, एक उत्पन्नाला येतात आणि एक देयताला. आता बघा सभासद वर्गणी, प्रवेश शुल्क, जुन्या वर्तमानपत्रांची विक्री, व्याख्यान कक्षाचे भाडे, प्रतिभूतीवरील व्याज, अजीवन सभासद शुल्क हे सर्व आपले उत्पन्न आहेत म्हणून हे उत्पन्नाला ह्याची एंट्री करून टाकायची. ओके. आता बघा शोधन, पगार, पोस्टेज तिकिटांची खरेदी. खरेदी आता इथं पोस्टेज तिकिटांची खरेदीसुद्धा कसं येतं आहे, त्यामुळे ती पेंडिंग आहे कारण साठा आणि खरेदी ह्याच्यामध्ये फरक आहे थोडा. आता इथं पुस्तकांची म्हणून पोस्ट तिकिटांची खरेदी आपण काय करतो, मी आयटम थोडा पेंडिंग ठेवतो इथं आयटम. पुस्तकांची खरेदी ही आपली संपत्ती, पहिली पुस्तक आहे पुन्हा खरेदी. ह्याचं काय करायचं ते सांगतो तुम्हाला घसारा आकारणी करताना. आदत्त खर्चाचं काय केलं, इथं शोधन केलं. म्हणजे इथं आदत्त खर्च दिलं होतं, याचं शोधन झालेलं आहे, हे लक्षात ठेवा. आदत्त खर्चाचे शोधन, ह्याचं एंट्रीचं काय करायचं ते पेंडिंग ठेवलं ते बी. गुंतवणूक ही आपली संपत्ती, फर्निचर आपली संपत्ती, छपाई व लेखन सामग्री आपला खर्च आहे, भाडे खर्च आहे. आणि आता राहिले शेवटची आपली शिल्लक आहे. शेवटची शिल्लक म्हणलं की आपण ती शेवटची शिल्लक ही संपत्ती बाजूला येत असते. आता आपण बघू ना, आता समायोजना बघू आपण एकदम. आता इथं समायोजना दिलेत बघा. आता समायोजना की 10% पुस्तक आणि फर्निचरवर घसारा आकारला सांगितलं आहे. घसारा म्हणलं की संबंधित संपत्तीतून वजा करा आणि दुसरी एंट्री उत्पन्न खर्च खात्यात करा. त्याचं विवरण कसं काढायचं घसारा हे पुढे सांगतो तुम्हाला. आता 3 नंबर प्रवेश शुल्काच्या 50% रकमेचं काय करायला सांगितलं, त्यांचं भांडवलीकरण. जीवन सभासद शुल्काच्या संपूर्ण रकमेचं भांडवलीकरण म्हणलं की भांडवल निधीमध्ये हे प्लस करायचे आणि प्रवेश शुल्क आणि सभासद शुल्क, अजीवन सभासद शुल्क हे उत्पन्न बाजूला त्यांचं काय करायचं तेवढं मायनस करून टाकायचं. ओके. दुसरं पुढची 4 नंबर, ग्रंथालयाच्या प्रत्येकी 100 रुपये वर्गणी देणाऱ्याचे 2000 सभासद, म्हणजे 2000 गुणिले 100 2 लाख होते. आता सभासद वर्गणी किती आली, 1 लाखांची, म्हणजे 20,000 अजून अप्राप्त आहे. अप्राप्तची आपल्याला एंट्री करावं लागते, अप्राप्त वर्गणी म्हणून त्यामध्ये. पण त्यातच पुढं आहे ती तुम्हाला अजून बऱ्याच गोष्टी सांगायच्या ते वर्गणीच्या. आता पुन्हा बघा, उपयोगात न आलेले पोस्ट तिकिटांची किंमत रुपये किती आहे, 200 रुपये. हे उपयोगात न आलेले पोस्ट तिकीट म्हणजे शिल्लक पोस्ट तिकीट आहेत. मग आपल्या त्यात वापरलेले किती ते काढायचं असतं. ह्यासाठी हे लक्षात घ्यायचं की हे 200 रुपयाची एंट्री कुठं होते, एक आहे ते वापरलेल्या पोस्ट तिकिटामधून ते मायनस करायचे आणि दुसरी एंट्री ही संपत्तीला करायची. आता बघत चलो आपण उत्तर नेमकं काय येतं ते बघत चालायचं आपल्याला. चलो तर उत्तरामध्ये चला, उत्तराकडे एक गोष्ट क्लिअर करीत चालतो. बघा आता प्राप्तिशोधन खात्याच्या शोधन बाजूचे आयटम मी सांगत चालतो. बघा पगार आपला खर्च आहे म्हणून त्याची एंट्री खर्च बाजूला. पोस्टेज इथं आलं बघा, पोस्टेज प्रारंभिक शिल्लक रुपये 500, खरेदी 1500 आणि शेवटची शिल्लक 2. आता बघा 500 1500 असं कसं कळलं, प्रारंभिक शिल्लक जी दिली ना ही 500 हे तुम्हाला ताळेबंदामध्ये 31 मार्च 19च्या ताळेबंदात 500 दिलं होतं. त्याचे साठा म्हणलं होतं. 31 मार्चला तो साठा होता पण 1 एप्रिलला तो सुरुवाती शिल्लक आली म्हणून इथं प्रारंभिक शिल्लक लिहिलं गेलं.
खरेदी हे तुम्हाला संपत्ती बाजूला प्राप्ती शोधन खात्याच्या शोधन बाजूला लिहिलेलं आहे बघा. पोस्ट तिकिटांची खरेदी. मग 1,500 एकूण 2,000 रुपयाचे तिकीट होते आपल्याकडे. त्यातले फक्त 200 रुपये शिल्लक उरले, म्हणजे 1,800 रुपयाचे वापरले म्हणून 200 रुपये त्यातून मायनस केले. आणि दुसरे की मग 60 म्हणलं की जी दुसरी एंट्री आपली संपत्तीला येते बघा, संपत्तीला झालेली आहे. आता छपाई व लेखन सामग्री भाडे ही दोन्ही खर्च आहेत म्हणून हिची एंट्री खर्च बाजूला आली. आता मी घसारा पेंडिंग ठेवणार आहे. आता वर्गणी किती आहे आपली बघायची. आपलं वर्ष कोणतं 19-20. 19-20ची वर्गणी आपण बघितली असेल तर 1,80,000 आहे. तुम्हाला बघायची असेल तर वरी आपण बघू शकतो गणितामध्ये इथं की वर्गणी आपल्याला 19-20ची किती दिली. आता इथं बघत चालायचं असलं तर बघत चाला वर्गणी. वर्गणी म्हणलं का लक्षात घ्या उत्पन्न आयटम आहेत. उत्पन्न आयटम लक्षात घ्यायची. उत्पन्न म्हणलं की प्राप्तीला आयटम येणार बघा. सभासद वर्गणी कुठं इथं दिले सभासद वर्गणी 1,80,000 ही लक्षात ठेवायची. इथं फक्त चुकणं तिथं महत्त्वाचं. ही चुकतं का की हे गणितामध्ये आपल्याला त्या गोष्टी काही लक्षात येत नाहीत ह्या गोष्टी. चला पुढं बघू. आता मी म्हणलं वर्गणी आली 1,80,000. आता बघा इथं मग ते समायोजना दिली होती की आपल्याला समायोजना बघायची असेल तर आता वर्गणीची समायोजना ही तर हवा इथं आहे 4 नंबरची. 4 नंबरला समायोजना मी का इथं क्लिक केले तुम्हाला की 100 रुपये वर्गणीप्रमाणे 2,000 सभासद 2 लाख रुपये यायला पाहिजे. आले ती 1,80,000 म्हणजे अजून 20,000 रुपये कमी आले. पण 20,000 बी पुन्हा घोळ आहे. कसा घोळ आहे ते क्लिअर करतो. अप्राप्त वर्गणी 17 का लिहिली तर आपण जर ताळेबंद बघितला, हा ताळेबंद जर बघितला आपण इथं हा ताळेबंद बघितला तर इथं पूर्वप्राप्त वर्गणी किती दिली आहे 3,000 रुपये दिली बघा. म्हणजे पूर्वप्राप्तचा अर्थ काय आगाऊ मिळाली वर्गणी म्हणजे गेल्या वर्षीच पुढच्या वर्षीचे 3,000 रुपये एक्स्ट्रा मिळाले. आपले 20,000 रुपये नव्हतं त्यातले 3,000 मिळाले ना. मग आता राहिले किती 17,000 अप्राप्त. मग 17,000ची आणि 3,000ची इथं एंट्री करावी लागते. इथं ती घोळ होतं म्हणजे थोड्या गोष्टी चुकल्या की आपण ते सगळं गणित चुकतं म्हणून तिथं काळजी घेणं गरजेचं असतं की आपल्याला चुकलं नाही पाहिजे ह्या सगळ्या गोष्टी. बघत चलो आता झालं 3,000 रुपये कळलं. 3,000 रुपयांनी 17,000 असं मिळून 2 लाख रुपये आउटर आहे. आता प्रवेश शुल्क किती दिलं आहे 30,000. त्याचं समायोजन दिलं 50% रकमेचं काय करायचं त्याचं भांडवली कर 50% रक्कम लगे वजा करायची आणि ती 15,000 रुपये आपण काय करायची इथं लिहून टाकायची एंट्री. मग 15,000 एंट्री लिहून टाकली अशी. आणि त्याची दुसरी एंट्री भांडवलीकरण म्हणलं की लगेच त्या इथंच भांडवल निधीमध्ये लगेच 15,000 रुपये आपण काय करायचे देता बाजूला प्लस करून टाकायचे. आता बघा जुन्या वर्तमानपत्रांची विक्री व्याख्यान कक्षाचे भाडे आणि प्रतिभूतीतील व्याज हे सर्व आपले उत्पन्न आहेत म्हणून त्याची एंट्री उत्पन्न बाजूला आली. ओके. पण अजीवन सभासद शुल्क ह्याची डायरेक्ट एंट्री इकडे केली. हा एक दुसरा एक मेथड आहे हे लक्षात ठेवा. नीलची एंट्री इकडे केली तरी चालते आणि नाही केली तरी चालते पण करा माझं असं म्हणणं आहे कारण 2 इफेक्ट होणं गरजेचं आहे. म्हणून आपण इथं अजीवन सभासद शुल्क करायचं 10,000 रुपये इथं आलेलं 10,000 रुपये लगेच 100% रकमेचं भांडवली कर मानायचं. नील म्हणून इथं एंट्री करायची अशी नील इथं नील म्हणून एंट्री करून टाकायची त्याची आपल्याला. नील म्हणून लिहा किंवा तुम्ही डॅश म्हणून असं डॅश म्हणून टाकला तरी चालतं. मग तशी करायची 10,000 रुपये इथं भांडवल निधीमध्ये आपण काय करायचे प्लस करायचे म्हणून ते प्लस केलेत. ओके. आता तर वाढवा ती वाढवा नंतर घेऊ कारण आपली संपत्ती बाजू इकडली राहिलेली आहे ताळेबंदाची. आता रोख शिल्लक बँक शिल्लक कुठलं तर प्राप्ती शोधन खात्यात सगळ्यात शेवटी आलेले रोख शिल्लक बँक शिल्लक ती आपण एंट्री इकडे केलेली आहे. ओके. आता इथं घसाऱ्याचं महत्त्वाचं आहे. घसारा काढला कसा आता पुस्तकं ते थोडं डिस्क्रिप्शन वरी घेतो. डिस्क्रिप्शन समजून सांगायला सोपं जाईल मला. आता बघा इथं कार्य टिप आपल्याला दिलेलं आहे ऑलरेडी ते गोष्टी. मग आपण त्याच्यावरून आपण ते डिस्क्रिप्शन बघत चालू सगळ्या गोष्टी. आता बघा पुस्तकावरील घसारा पुस्तकं बघायचे की गणितामध्ये बघा की पुस्तकं 6,50,500 रुपयाचे पुस्तकं कुठे दिलेत तर आपण ताळेबंद जर चेक केला सुरुवातीचा ताळेबंद म्हणजे 31 मार्च 19 ताळेबंद बघितला तर त्याच्यामध्ये बघा 6,50,000 रुपयाचे दिले. मग ते 31 मार्च 19 म्हणजेच 1 एप्रिल 19 असतं. 1 एप्रिल 19 to 31 मार्च 20 हे एक वर्ष पूर्ण होते. मग 6,50,000वर 10%ने आपण जर घसारा काढला तो 65,050 रुपये आला. ओके. आता पुढचं बघायचं की 1 लाख जे फर्निचर आहे पण त्याला तारीख दिली की ती कधी खरेदी तिची 1 ऑक्टोबरची. ऑक्टोबर म्हणलं की तर तुम्हाला लक्षात येत नसेल तर लगेच आपण काय करायचं असते की ह्यासाठी इथं बघायचं की आपलं गणितामध्ये लक्षात येत नसेल तेव्हा इथं पुस्तकाला किती दिली 1/10 आणि काय फर्निचरला 1 जुलै हे लगेच कन्फर्म आपल्याला लक्षात नाही आलं की मग गणित रिव्हर्स करू हे सगळ्या गोष्टी बघणं गरजेचं असतं. म्हणून 6 महिन्याचा घसारा काढला बघा 10%ने 1 लाखावर 10,000 रुपये यायला पाहिजे. 6 महिन्याच किती 5,000 म्हणजे दोन्हीची बेरीज 70,500 म्हणून इथं आलात तर आपण बघितलं असेल तर
70,500 रुपये हा घसारा इथं काढलेला आहे. ते मी झूम करून वरी दाखवत होतो. आता फर्निचरवरला घसारा. फर्निचरवर 8.5% सांगितलं बघा. ताळेबंदामध्ये आपण फर्निचर जर बघितलं तर 50,000 दिले. 50,000चं फर्निचर आहे. मग त्याला तारीख कधी 31 मार्च 19 म्हणजेच 1 एप्रिल 19 to 31 मार्च 20 एक वर्ष पूर्ण होतं. 1 वर्षाचा घसारा होतो 50,000वर 4,250 रुपये हा 1 वर्षाचा. आता 30,000 रुपये हे ताळेबंदात दिलेले फर्निचर, पण त्याची खरेदी 1 जुलै म्हणते 1 जुलै 19 म्हणजेच 1 जुलै to 31 मार्च 9 महिने होतात. 9 महिन्याचा 8.5% घसारा काढला तर 1,912 रुपये होतो. या सगळ्यांची बेरीज 6,162 रुपये होतं. मग हे घसारा जशाल तसं आपण काय करायचं फर्निचरमधून वजा करायचं. आता आपण इकडे येऊ फर्निचरचं बघू म्हणजे आपल्याला सगळ्यात सोपं जाईल सगळ्या गोष्टी. आता बघा इथं बघत चालायचं. बघा फर्निचर आहे 50,000चं आणि 30,000चं दिले. 50,000 ताळेबंद आणि 30,000 ही दोन्हीची बेरीज 80,000 आली. आता घसारा आला बघा 6,162. त्यातून वजा करा. आउटरला येतील आपल्याला 73,838 रुपये हे काय झालं आपल्याला वजावट करून आलं. ह्या 6,162ची एंट्री लगेच आपण काय करायची इथं घसारा म्हणून खर्च बाजूला करून टाकायचे. आता पुस्तकेंचं बघा 6,50,000 ताळेबंदात दिले आणि खरेदी दिली 1,00,000 शोधन बाजूला म्हणजे दोन्ही 7,50,500ची खरेदी झाली. त्याच्यावरला घसारा आला 70,050 रुपये. तो आपण काय केला मायनस केला. तो 6,80,450 हे आउटरला आले आणि 70,050 रुपये इथं दुसरी एंट्री खर्च बाजूला. अशा प्रकारे 76,212 रुपये आला. तर वाढवा किती आला तर 1,05,988 रुपये हा वाढवा आला. तो वाढवा काय करायचा भांडवल निधीमध्ये प्लस करून टाकायचा. म्हणून आपण भांडवल निधीमध्ये तो प्लस केला. भांडवल निधी आली 8,80,988 रुपये. अशा प्रकारे भांडवल निधी इथं आलेला आहे. आता बघायचं आपल्याला पुढचं गणित की प्रतिभूतीवरील गुंतवणूक अप्राप्त वर्गणी 17,000 रुपये. आता अप्राप्त वर्गणी तुम्हाला 17,000 कशी आली तेव्हा 17ची एंट्री इथं केली ना आपण प्लस म्हणून उत्पन्नाला, तशी दुसरी एंट्री लगेच इथं संपत्तीला 17,000 करतात. अशा प्रकारे आपण जर बघितलं तर 8,80,000 ह्याच्या 8,80,000 ह्याच्यामध्ये 988 रुपये आपल्याला एवढ्याने ही गणित टॅली झालेलं आहे आणि वाढवा 1,05,988 रुपये आहे. जर कुणाला हे समजलं नसेल काही डाऊट असेल तर तुम्ही वैयक्तिक मला कमेंट करू शकता आणि व्हिडिओ आला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल बटनला टच करा. ओके, धन्यवाद.